नमस्ते. मी आज मेथीची भाजी बनवते आहे. ती पण मेथी कसली माहिती आहे का? ही बघा, ही बारीक मेथी आहे. ही अशी मेथी आहे. ही बघा बारीक मेथी आहे. ही अशी मिळते बघा. ह्या जुड्या मिळतात अशा. ह्या बांधलेल्या आहे. अशा जुड्या मिळतात. हे बारीक मेथी. आपण जी मोठी मेथी खातो ना, जाडी मेथी, मेथीची भाजी जाडी, तीच भाजी. पण ही कशी माहिती आहे? ही पुळणीमध्ये अशी करतात. आणि एवढ्यात त्याचा भाग वरती असतो. हा सगळा त्याचा भाग मातीत असतो. ते म्हणजे हलकाच ते वाफेवर असं वाफा लावून वाफा तयार करून अशी आहे ना, ही भाजी तयार करतात पुळणीमध्ये. ही बारीक मेथीची भाजी आहे. पण त्या मेथीच्या भाजीपेक्षा आहे ना, ह्या मेथीच्या भाजीला म्हणजे जास्त हे आहे. ही खाल्ल्यामुळे म्हणजे आपल्या प्रकृतीला पण चांगली असते ही भाजी. ही भाजी आहे. ही आता तुम्हाला मी भाजी दाखवली आहे. आता मी नंतर दाखवते साफ करायची कशी ती. त्याचं पहिलं आधी साहित्य दाखवून घेते. हा कांदा आहे. हे 2 कांदे घेतले मोठे मोठे. म्हणजे त्या भाजीमध्ये आहेत ना, अशा पालकच्या कोणत्या पण भाजीमध्ये आहे ना, कांदे जास्त घ्यायचे. म्हणजे कांद्याने कशी भाजी चांगली होते आणि जरा जास्त पण होते. मग हे 2 कांदे घेतले आहेत मोठे मोठे. हे 2-3 मिरची घेतले. मिरची कशी अशी जरा जाडी कापायची. म्हणजे कसं तिखट नाही खाणाऱ्यांना कसं मिरची निवडून टाकतात. ही थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. हा मीठ घेतला आहे. हे टोमॅटो आहे. टोमॅटो घातली ना त्या भाजीमध्ये की भाजी चांगली होते. आणि हे ओलं खोबरं आहे. टोमॅटो कशी 2 घेतली आहे मी अशी छोटी छोटी. म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढी घ्यायची. आणि हे ओलं खोबरं आहे. हे ओलं खोबरं त्या भाजीमध्ये टाकलं ना की ती भाजी म्हणजे छान लागते अशी. म्हणजे थोडी अर्धी कवड किसून घेतली आहे. आणि हे तेल आहे. हे आहे ना तेल आहे. आता मी तुम्हाला आहे ना ती भाजी कशी साफ करायची ती पहिलं दाखवते. या जुड्या आहेत ना, या अशा बघा गाठ मारलेली असते. हे अशी गाठ मारलेली असते ना, हे असे काढून आहे ना, हे जुड्या तशा आहेत. आधी कापायचे नाही. याच्यामध्ये अशी पुळण असते, माती असते बघा. हे असे ना असेच पाण्यामध्ये टाकायचे. आणि असे ना एक एक असे धुवून काढून असे स्वच्छ धुवून असे म्हणजे 2दा धुवायचे असतात ते. आता मी 2-3दा धुवून घेणार आहेत. असे स्वच्छ सगळे आहेत ना सोडून असे स्वच्छ धुवून घ्यायचे. असे गाठ सोडून आधी कापायचे नाही. हे बघा, हे असे पाण्यात टाकून हलके जसे, कारण त्याची माती आहे ना, ती माती मग ते पाण्यात जाते खाली. सगळे जुडे आहेत ना, मी आता असे स्वच्छ मी एका पाण्यातून आधी धुवून घेणार असे. नंतर मग 2 पाण्यातून असे धुवायचे. आणि नंतर परत तुम्हाला ही भाजी अशी स्वच्छ आहे ना, अशी अख्खीच अशी धुवून, ही अशी अख्खी धुवून घ्यायची चांगली स्वच्छ. अशी धुवून घेतली ना, मग अशी धरून कापायची. आपण सुरीने कापत असलं तर सुरीने कापायची. तर मला कसं सुरीने जमत नाही ना, म्हणून मी विळीवर कापते. याची धरून आहे ना, अशी लांबची लांब चांगली कापायला भेटते. असं ताट घ्यायचं विळीखाली, अशी सुरीने कापायची बारीक. ही अशी आहे ना बारीक कापून घ्यायची. ती लांब स्वच्छ धुवून घेतली ना कापायच्या आधी, आणि ती भाजी कशी कापायच्या आधी धुवायची. आपण कसं सुरीने पण कापू शकता, असं काय नाही. पण मला सुरीने नाही जमत. ही अशी कापायची छान. आणि भाजी खायला किती छान लागते ही. त्याच्याबरोबर पण चपाती बरोबर, भाकरी बरोबर मस्त लागते भाजी. ही बघा, ही अशी छान भाजी कापून घेतली आहे. आता मी आहे ना ते कढईमध्ये भाजी घालते. गॅस पेटवला आहे, कढई पण ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये तेल ओतते. तेल टाकले. आता कांदा टाकते. हा बघा कांदा आहे. हे असे कसे छोट्या भाज्या असतात ना, कमी भाज्या येतात ना, त्याच्यामध्ये कसं कांदा जास्त वापरायचा. म्हणजे कसं भाजी वाढते पण, आणि आपल्या घरात 4 माणसं जास्त असल्यावर म्हणजे खायला पण आपली चांगली भरपूर. हा जरा कांदा शिजू द्या बारीक, म्हणजे थोडा लाल व्हायला पाहिजे. कांदा असा थोडा नरम झाला आहे. आता त्याच्यामध्ये हे मिरची आणि अद्रक लसूण आहे ना ते टाकते. तुम्ही म्हणशाल ही रोज रोज सगळ्या जेवणामध्ये अद्रक लसूण कशाला वापरते. म्हणजे अद्रक लसूण कशाला असते माहिती आहे का? रोज म्हणजे अद्रक लसूण खाल्ली ना की आपल्याला कसं सर्दी खोकला नाही होत, चांगली असते. लसूण सर्दीला असते, अद्रक खोकल्याला असतो.
असा त्याचा उपयोग असतो ना. तर आपण रोजच्या रोज वापरला ना घरामध्ये, तर हे प्रकार जरा कमी आपले असतात, घरामध्ये होतात. आता याच्यामध्ये आहे ना हे टोमॅटो टाकते. टोमॅटो टाकली की त्याची भाजी छान होते. त्यात कांदा आणि टोमॅटोनंच बघा किती भाजी वाढल्यासारखी दिसते. आणि अजून त्याच्यामध्ये ती भाजी टाकली ना, ते कसे 10 रुपयाला 8 जुडे असतात, 10 रुपयाला 6 जुडे असतात अशा. मी घ्यायला गेले तेव्हा म्हणाले 10 रुपयाचे 8 आहेत. मी म्हटलं 10 रुपयाचे 10 करून द्या, 20 रुपयाचे 20 रुपयाची घेते म्हणजे. म्हणून त्यांनी मग 10 रुपयाचे 10 दिले, म्हणजे 20 रुपयाची भाजी. आता त्याच्यामध्ये भाजी टाकते. आणि ही भाजी कशी माहिती आहे का, आणल्या ती लगेच करायची. आणि आपण त्याच्या अशा जुड्या ठेवल्या ना तर त्या लगेच खराब होणार, संध्याकाळी खाणारच नाही त्या जुड्या. त्याला पाणी सुटून ते ना नरम होणार आणि खराब होणार. म्हणून ते भाजी आणल्या ही करायची लगेच. आता याला कसं जरा वाफ लागायला पाहिजे ना, ते हलवायला नसतं भेटत, म्हणून जरा झाकण ठेवते. ही ताटली आता त्याच्यावर अशी उकडी मारते. ते 2 मिनटं म्हणजे वाफेने जरा भाजी ती आली ना, मग ती ढवळायला पण चांगली भेटेल आणि भाजी कशी नरम शिजेल. आता बघूया आपण झाकण खोलून, मस्त वाफ लागली असेल. हे बघा छान झाली, आली आहे मस्त. आता त्याच्यामध्ये आहे ना मी खोबरं टाकते. हे खोबरं आहे ओलं. आता त्याच्यामध्ये आहे ना मीठ टाकते. मीठ कसं आपल्याला लागेल तेवढं टाकायचं. गॅस आहे ना बारीक करून अशी भाजी ढवलायची पकडीत पकडून. भाजी कशी सर्व म्हणजे एकत्र झाली पाहिजे. कांदा लसूण हे खोबरं वगैरे आहे ना, ते सगळं भाजीमध्ये मिक्स झालं पाहिजे. नाही तर भाजी एका ठिकाणी राहील, कांदा खोबरा एका ठिकाणी राहील. मग चांगली हलवून आहे ना अशी व्यवस्थित मीठ टाकून. आता जरा वाफेवर ठेवली ना, आता झाकण नाही मारायचं त्याच्यावर. आता ही सुकवून काढायची, कारण त्याला पाणी सुटतो भाजीला. हे बघा याचं पाणी सुटतो आपोआप, कारण त्याला टोमॅटो पण आहे ना म्हणून. आता गॅस फास्ट करून आहे ना आपण भाजी पटकन करून घ्यायची. उभं राहून भाजी ठेवून बाहेर नाही जायचा. आता गॅस फास्ट करते. इथे उभं राहूनच असतं, ती भाजी सगळी सुकवून काढते म्हणजे लगेच होईल. भाजी बघा छान झाली आहे, मस्त झाली आहे भाजी. अशी चांगली आहे ना, अशी चांगली तरसवून काढायची असली भाजी, म्हणजे कांदा बिंदा पण चांगला भाजतो त्याच्यामध्ये. एकदम मस्त झाली आहे. आता मी भाजी झाली, गॅस बंद करते आणि तुम्हाला का काढून दाखवते. छान बारीक मेथीची भाजी झाली आहे. आणि आपण आणा अशी आणि लगेच करा. आणि मला आहे ना दाखवा पहिली फोटो काढून.